कैसे हैं आप लोग? तो आओ जा अपने कान में ईयरफोन्स डाल लो। डाल भी क्यों? बहुत तेज हो रहा है। खड़ा शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के। नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर। काय तर आजचा व्हिडिओ खूप कडक झालाय। डेमो बघून समजलंच असेल आयुषी नाही समजलं नसेल तर आणि काय डेमो बघा, रिपीट पार्टी घेतली काय। तर व्हिडिओ तर खतरनाक झालेला आहे, काय विषयच नाही, वाढलं नाही, काय खतरनाक नाद गोळा। तर आजचा व्हिडिओ विशाल एडिटिंग केलंय, व्हिडिओ पूर्ण बघा, शिका विषय काय। आणि व्हिडिओ नीट बघा, पासवर्ड व्ह्यू मध्येच आहे, म्हणजे पासवर्ड मटेरियलचा व्हिडिओ मध्येच आहे, मटेरियलला पासवर्ड आहे माहितीच असते आयुषीनी। मला नीट मध्ये सांगतो सगळं विषयार्ध मध्ये व्हिडिओ कसा बनवायचा काय। तर तुमचं ढीग प्रेम असंच द्या विषयार्ध काय। सबस्क्रायबर विषयार्ध करायला तुम्ही पाठीकडनं सबस्क्राईब करताय काय विषयी, असंच करत चला शेवटपर्यंत काय। तर आपलं लवकरच 1000 होणार, लवकरच होणार काय विषय नाही, तुमचा असाच सपोर्ट राहिला तर काय। असाच सपोर्ट राहू द्या। आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विषयी, ज्यांनी केलं नाही त्यांनी इंस्टाग्रामला फॉलो करा, ज्यांनी केलं नाही पाठीकडनं जाऊन फॉलो करा, लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये काय। कारण का तिकडे रील्स पडतात आपल्या व्हिडिओचं स्टेटस काय विषयी, आणि तेच स्टेटस कसं बनवायचं ते सांगतोय आपल्या युट्यूब चॅनलवर काय। आणि एक राहिलंच की आपला टेलिग्राम चॅनल पण आहे, लक्षात ठेवा, जॉईन केलं तर जॉईन करा, तिथे मी सगळं ऍप्लिकेशन देत असतो आपल्या व्हिडिओ लिंकचं काय। आणि सगळी माहिती पण असते, आपला व्हिडिओ कधी येणार आहे, काय येणार आहे, कसा आहे, काय विषय आणि मटेरियल पण देत असतो आपल्या व्हिडिओचं काय। तर आपल्या टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा, लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्येच। चला तर मग एडिटिंगला सुरू करतो पार्टी करणं काय। तर मित्रांनो, असा स्टेटस व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी तुम्ही आपला अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्या, 3.6.2 वर्जनचा आहे काय विषय नाही। तर टेलिग्राम चॅनल जॉईन केलं असेल जॉईन करा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे। आणि जॉईन केलो विषय तिथं तुम्हाला सगळं आपलं ऍप्लिकेशन भेटतील, पिक्सेलॅब आहे, किनेमास्टर आहे, अलाइट मोशन आहे, सगळंच आहे काय विषय नाही, मी जे वापरतो ते सगळं दिलेलं आहे। डाउनलोड करा, तर अलाइट मोशन डाउनलोड करा, 3.6.2 वर्जन आहे, प्रो वर्जन काय विषय नाही। त्याला डाउनलोड केली तुम्ही ओपन करून घ्यायचं सिंपल मध्ये, तुम्हाला एक डिस्क्रिप्शन मध्ये ऑल मटेरियल नावाची लिंक दिली आहे। लिंक ओपन केली की तुम्हाला पासवर्ड मागते, पासवर्ड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिला, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा। आणि ती पासवर्ड इथे टाकून नेक्स्ट वर क्लिक केलं का तुम्हाला तिथे बेटमार्क प्रोजेक्ट लिंक दिसेल, तर ते तुम्ही अलाइट मोशन मध्ये इम्पोर्ट करून घ्या। ती बेटमार्क अलाइट मोशन मध्ये इम्पोर्ट केलं का तुम्हाला काही अशा प्रकारे दिसतील, मला इथे बेट लावून दिले, त्या विषयी आपल्या इथं फोटो चेंज करायचा विषय काय। चॅनल सबस्क्राईब करा फक्त विषय सिंपल मध्ये विषय करायचं काय। व्हिडिओच्या स्टार्टला यायचे, स्टार्टला येऊन जरा इथे ॲनिमेशन लावू काय विषयी, प्लस वरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओ व्ह्यू ऑल, मला मटेरियल दिलंय डिस्क्रिप्शन लिंक आहे काय विषयी, डिस्क्रिप्शन काय विषयी, एवढं मटेरियल दिलं आहे तुम्हाला। विषय करायचं काय माहिती का सिंपल मध्ये, तर इथे एक इफेक्ट व्हिडिओ दिली, त्याच्यावरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला इथे 3 डॉटवर जायचे आणि इथे ह्याला फिल स्क्रीन करायचं, फिल स्क्रीन केली व्यवस्थित सेट होते। नंतर तुम्हाला विषय करायचं का इथून जे बारक्या बेटमार्क चालू होते बघू शकता इथं 9.26%, तिथं आल्यानंतर ऑप्शनवरती क्लिक करून त्या व्हिडिओला कट करून द्यायचा आहे। व्हिडिओ कट केल्यानंतर विषय करायचा काय, इथे जरा विषय हार्ड लावायचा, म्हणजे प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओ यू ऑल आपलं फोल्डर ओपन करायचं आहे। तुम्हाला 4 पेज दिलेत त्या विषयी, तुम्हाला विषय करायचा आहे काय माहिती का सिंपल मध्ये, तर विषय हार्ड करायचा आहे काय। तर मित्रांनो बघू शकता तुम्हाला मी 4 पेज म्हणजे इमोज दिलेत काय विषय नाही, तर 3 आहेत खाली वर एक आहे बघू शकताय। मग सिंपल मध्ये जर कुठला इमेज घ्यायचा ते घ्या पाठी घेणं, तिथे मी पहिला हा घेतो, प्लसवरती क्लिक करतो, त्याला ऍड करतो, विषय बघू शकता बरोबर मध्ये ऍड झाले। तरी पण मूव अँड ट्रान्सफॉर्म जायचं आहे, 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन थोडंसं मोठं करून घ्यायचं व्यवस्थित बघू शकताय। असं मोठं व्यवस्थित केलं का विषय करायचं काय, ऑप्शनवरती क्लिक करून सिंपल मध्ये बॅक यायचं आहे, नंतर या बाणावरती क्लिक करून परत बाणावरती क्लिक करेल, बेटमार्क कशी येते, बेटमार्क कशी आलो की ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे। तर ते तुम्हाला चारीच्या पिंजे असे लावून घ्यायचे, इमोजेस काय विषयी मी पाठीकडनं लावून घेतो बघू शकताय। इथे असं इथं ॲड थोडा वेळ होऊन जाईल काय, मूवमेंट नसणं जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवर ह्याला पण असं मोठं करायचं, नंतर 1 नंबरच्या ऑप्शनवर जायचं, ह्याला बरोबर व्यवस्थित असं मध्ये सेट करायचं। तर तुम्ही असे सगळे म्हणजे इमोजेस सेट करून या पाठीकडनं मी करून घेतो काय। तर तुम्ही बघू शकता मी चारीच्या पिंजे असे व्यवस्थित सेट करून घेतले विषय करा तुम्ही पण पाठीकडनं काय। त्याच्यानंतर विषय करायचं काय माझ्या सिंपल मध्ये, इथं आपला इफेक्ट व्हिडिओ ते संपते का, इथं बारके बेट चालू होते, इथं आपल्याला हे लावायचे इमेजेस, प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओ मध्ये जायचे, वॉलमध्ये जायचे। तुम्हाला एवढे इमेजेस दिलेत काय विषय नाही, तुम्ही दुसरे घ्यायचे असेल तर घेऊ शकताय काय विषय नाही, जबरदस्ती नाही विषय आला। तुम्ही दुसरे इमेज घेऊन पण व्हिडिओ बनवा, किंवा हे घ्यायचे असेल तर घ्या, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, सगळंच आहे काय मटेरियल। मला विषय करायचं काय
अशी इमेजवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचे. नंतर या बाणावरती क्लिक करून बिटमार्क आले की ऑप्शनवरती क्लिक करून त्या इमेजला कट करून टाकायचं. नंतर या इमेजला 3 डॉटवर जायचे. याला तर फुल स्क्रीन करून घ्यायचं, इमेज व्यवस्थित सेट होते. नंतर तुम्ही बिटमार्क आले परत प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपलं मटेरियलमधनं सगळे इमेजेस तुम्ही प्लसवरती क्लिक करून असे ॲड करायचे. 3 डॉटवर जाऊन ह्याला फुल स्क्रीन करून घ्यायचे. असे तुम्ही सगळे इमेज बिटमार्क येऊन कट करून टाकायचे. असे तुम्ही पाठ्यकरण सगळे इमेज सेट करून घ्या. काय तर मी करून घेतो पाठ्यकरणाविषयी. अर्धामध्ये सगळे इमेज फुल स्क्रीन करायचं. फुल स्क्रीन केली ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला असं कट करून टाकायचं. करून घ्या पाठ्यकरण सगळे. काय आणि मित्रांनो इमेज जर फुल स्क्रीन केलो विषय तुम्ही बघू शकताय असं इमेज वर जाते. इमेजवर गेलं की विषय करायचं काय मूव्हमेंट ट्रान्सफॉर्मर जायचे आणि 1 नंबरच्या ऑप्शनवर ह्याला नुसतं असं खाली ओढून घ्यायचं आहे. जे आपले रेग्युलर व्हिडिओ बघतायत त्यांना तसं माहितीच असेल कसं घ्यायचं काय विषय. म्हणजे नवीन बघतायत त्यांच्यासाठी सांगतोय असं इमेज खाली घ्यायचा. काय इमेज खाली गेल्या बाणावरती क्लिक करून सिम्पलमध्ये परत बाणावरती यायचं म्हणजे बिटमार्क यायचं आणि ऑप्शनवरती क्लिक करून त्याला कट करून टाकायचे. ठीक आहे विषय सबस्क्राईबर म्हणजे आपली भाषा फिशा सगळं विषयामध्ये कळत. एडिटिंगची इच्छा खतरनाक मध्ये तर विषय करा म्हणजे सबस्क्राईब करा. हो तर पाठीकरण मी सगळे इमेज लावून घेतो, तुम्ही पण लावून घ्या. काय व्यवस्थितरित्या. तर मी इथं व्यवस्थितरित्या सगळे इमेज व्यवस्थित सेट केलं तुम्ही बघू शकता. बिटमार्क प्रमाणे तुम्ही पण करून घेतले असेल काय विषयच नाही, सांगायची गरज नाही. तुम्ही जर आपले रेग्युलर व्हिडिओ बघत असाल समजत असेल कसं आपलं इमेज सेट करायचे. तर काय विषय नाही, इमेज सेट केलं तर विषय करायचे काय माझ्या सिम्पल म्हणजे पहिले इमेजच्या बिटमार्कची यायचं इथे यायचं. इथं तुम्हाला विषय करायचं काय प्लसवरती क्लिक इमेज व्हिडिओ जायचे विवॉलमध्ये जायचे आणि आपलं मटेरियल ओपन करायचे. तुम्हाला विषय आर्टमध्ये इथे ब्लॅक शॅडो PNG दिलाय त्याच्यावरती क्लिक करायचे. प्लसवरती क्लिक करायचे. असा PNG ॲड होईल. PNG ॲड झालं की तुम्हाला मूव्हमेंट ट्रान्सफॉर्मर जायचे. 3 नंबरच्या ऑप्शनवर थोडंसं मोठं करायचे. एवढंसं मोठं केल्यानंतर ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पलमध्ये बॅक यायचे. नंतर एकदम लास्टला यायचे आणि ऑप्शनवरती क्लिक करून त्या PNGला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं. इथपर्यंत PNG आल्यानंतर विषय करायचे काय नंतर आपल्याला तिथे जिथे दोन PNG लावला तिथं तिथे यायचं पाठीकरण इमेज लावलं तिथं. इथल्यानंतर तुम्हाला विषय करायचं काय प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे वॉलमध्ये जायचे आणि आपलं फोल्डर ओपन करायचे. मला स्पिंगा नावाचा एक PNG खतरनाकमध्ये म्हणून दिलाय. कसा आहे विषय आला की नाही खतरनाक PNG विषय. मला शिकायचं काय सांगा कमेंट करून लगेच शिकवतो विषय आला काय. तर प्लसवरती क्लिक करून याला असं ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर विषय करायचं काय मूव्हमेंट ट्रान्सफॉर्मर जायचं आणि ह्याला 3 नंबरच्या ऑप्शनवर थोडासा छोटं करायचं. नंतर 1 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आणि ह्याला थोडासा खाली ओढून घ्यायचा आहे. विषय एवढं करायचं बाकी विषय नाही. इथं असं कोपऱ्यात सेट करा. इथं सेट केल्यानंतर विषय करायचं काय ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पलमध्ये बॅक यायचं. नंतर एकदम लास्टला यायचे आणि ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं. इथपर्यंत असं ओढून घेतल्यानंतर विषय करायचं काय मग त्या सिम्पलमध्ये हो तर विषय हार्ड करायचं आपल्याला. काय तर तुम्हाला विषय करायचं काय डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं ऑल मटेरियल लिंक ओपन करून घ्या. पास व्हिडिओमध्ये जेवढं लक्षात ठेवा फक्त त्याच व्हिडिओ पूर्ण बघायला विषय हार्ड. तर पासवर्ड टाकून तुम्हाला शेक इफेक्ट दिसेल. तर शेक इफेक्ट तुम्ही इम्पोर्ट करा Alight Motionमध्ये. शेक इफेक्ट Alight Motionमध्ये इम्पोर्ट केले तुम्हाला काय 600 दिसेल. 5 दिले इफेक्ट काय विषय नाही. 5 आहेत का 4 आहेत वाटतं काय विषय नाही. मला इथं पहिला जो इमेज आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्ट जायचं आहे. 3 डॉट जाऊन इथे कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट दिला आपण जो प्रोजेक्ट क्रिएट करतोय त्यामध्ये जायचं काय. तर आपण या प्रोजेक्टमध्ये आलो सिम्पलमध्ये थोडा वेळ लागेल काय विषय नाही. सिम्पलमध्ये इथं सगळे जरा पडू दे काय विषय नाही. तर इथं विषय करायचं काय एकदम खाली यायचे. आल्यानंतर विषय करायचं काय माहिती आहे इथं जो आपला पहिला इमेज आहे का इमोज हो तर त्याच्यावरती क्लिक करायचं सिम्पलमध्ये. काय त्या इमोजवरती क्लिक करून इफेक्टवर जायचं आहे. 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं आहे. आपले रेग्युलर व्हिडिओ बघताय त्यांना तर माहितीच असेल कसं आहे. म्हणजे नवीन बघताय त्यांच्यासाठी विषय आला काय इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. असं आपल्या 4 इमेजवरती हा इफेक्ट पेस्ट करा. इमेजवरती हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पाठीकरण करून घेतो काय विषय नाही. ते आपण या इमोजवरती हा इफेक्ट पेस्ट करूया बघू शकताय. तर असा आपला इमोजवरती इफेक्ट पेस्ट झालाय. सिम्पलमध्ये आता विषय करायचा आहे काय माहिती आहे का विषय हार्डमध्ये काय तर आपण इमोजेसवरती तो इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपला जो PNG आहे का रश्मिका नावाचा त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टवर जायचं. 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा हा वाला पहिलाच काय. त्याच्यानंतर विषय करायचा काय आपण इथून सिम्पलमध्ये बॅग यायचं आणि आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे काय. तर शेक इफेक्ट ओपन केला इथं जो पहिला इमेज आहे का म्हणजे दुसरा इमेज आहे का त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचं आणि आपण जो प्रोजेक्ट क्रिएट करतोय त्यामध्ये जायचं आहे काय. तर आपण या प्रोजेक्टमध्ये आलो सिम्पलमध्ये आपण जिथून आपण इमेज लावले तिथे यायचं. पाठीकरण आपण इमेज लावले सिम्पलमध्ये खाली यायचे आणि आपण जो पहिला इमेज आहे का त्याच्यावरती क्लिक करायचे. इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. तर हा इफेक्ट इमेजवरती पेस्ट केल्यानंतर पुढे तुम्हाला 4 इमेज सोडून द्यायचे. 4 इमेज सोडून दिले का त्याच्या पुढच्या इमेजवरती हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. नंतर 4 इमेज सोडून द्यायच्या आणि त्याच्या पुढच्या इमेजवरती हा इफेक्ट पेस्ट करायचा. तुम्ही असे शेवटपर्यंत 4 इमेज सोडून द्यायच्या आणि तो इफेक्ट पेस्ट करायचा काय. तर मी पाठीकरण करून घेतो. तुम्ही हा इफेक्ट 4 इमेज सोडून लावलेले तुम्ही बघू शकताय. ह्या इमेज लावला शेवटच्या ह्याच्या मागे मी 4 इमेज सोडलेले आहेत आणि त्याच्या मागे हा इफेक्ट लावलेले तुम्ही बघू शकता. ह्याच्यानंतर पण मी 4 इमेज सोडलेले आहेत बघा आणि त्याच्यानंतरच्या इमेजवरती मी हा इफेक्ट लावलेला आहे बघू शकता. त्याच्यानंतर आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट ओपन केल्यानंतर विषय करायचा आहे माहिती आहे सिम्पलमध्ये. तर
आपला जो तिसरा इमेज आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्ट वर जायचं आहे आणि 3 डॉट जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा. आपण जो प्रोजेक्ट एडिट करतोय का त्यामध्ये जायचंय काय. आपण आपल्या प्रोजेक्ट मध्ये आलो. सिंपल मध्ये आपण जिथून इमेज लावलो तिथे पाठ टिक नाही तर सिंपल मध्ये खाली येतो. बघू शकताय आपण पहिल्या इमेज वरती काय इफेक्ट लावलेला आहे मागाशीच. नंतर विषय करायचा आहे माहिती आहे का, पहिल्या इमेज वरती इफेक्ट लावला त्याच्या पुढे जायचे आणि त्याच्या पुढच्या 3 इमेज वरती हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. आता जो आपण कॉपी इफेक्ट गेलाय का तो इफेक्ट इथं आपल्याला पेस्ट करायचा आहे. बघू शकता तुम्ही असा इफेक्ट पेस्ट करायचा 3 इमेज वरती काय. तर 3 इमेज वरती मी हा इफेक्ट पेस्ट करून घेतो पार्टी घेणे. बघू शकताय तुम्ही. नंतर 3 इमेज वरती हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला 2 इमेज सोडून द्यायच्यात. म्हणजे एक इफेक्ट राहिलेला आहे आणि एका इफेक्टला तर आपण मगाशी दिलेला इमेजला असा 2 इमेज सोडून द्यायच्या. तर त्याच्यानंतर त्या 3 इमेज वरती हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर असं तुम्ही विषय करायचं काय 3 इमेज वरती हा इफेक्ट पेस्ट करायचा आणि त्याच्या पुढे 2 इमेज सोडून द्यायच्या आणि परत 3 इमेज वरती हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर पार्टिकलनं करून घ्या काय. तर असा एक इमेज सोडायचा दुसरा पण सोडायचा त्याच्या पुढच्या 3 इमेज वरती हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. करून घ्या पार्टिकलनं काय. तर मी तो इफेक्ट पण शेवटपर्यंत पेस्ट केलाय. बघू शकताय 3 इमेज वरती हा इफेक्ट पेस्ट केलाय पार्टिकलनं बघा. नंतर त्याच्या इमेज वरती पुढच्या इमेज वरती तो इफेक्ट पेस्ट केला नाही. 3 इमेज वरती केल्यानंतर 2 इमेज सोडलेत. म्हणजे एका इमेजवरती आपण मगाशीच केलाय पण एक इमेज सोडलाय. बघू शकता असे परत ह्याच्यानंतरच्या इमेजवरती आयसो पेस्ट केलाय 3 इमेजवरती. कळत असेल काय विषयच नाही. त्याच्यानंतर विषय करायचा की आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट ओपन केल्यानंतर जो आपला तिसरा इमेज आहे का म्हणजे चौथा त्याच्यावरती क्लिक करून इफेक्ट वर जायचं आहे. 3 डॉट होता ना इफेक्ट इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आणि आपण जो प्रोजेक्ट एडिट करतोय त्यामध्ये जायचंय काय. तर आपण या प्रोजेक्टमध्ये आलो. सिंपल म्हणजे ऑप्शनमध्ये क्लिक करून आपलं जिथून आपण इमेज लावलं तिथे द्यायचं आहे पार्टिकल. आपण इमेज लावलं सिंपल म्हणजे खाली येतो मी पार्टिकल काय विषय नाही. आपण खाली आलेलो आहे. तर मग अशा आपण ज्या इमेजला इफेक्ट लावला नाही सिंपल मध्ये सांगतो तर त्या इफेक्टला आपल्याला म्हणजे त्या इमेजला आपल्याला इफेक्ट लावायचा आहे. ज्या इमेजला आपण इफेक्ट लावला नाही त्या इमेजला हा इफेक्ट लावून द्यायचा आहे. म्हणजे किती 4 इमेजचा फरक सोडायचा आणि आपण हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. विषय मग सांगतो काय विषय नाही पहिल्यासारखं. त्या इमेजला इफेक्ट लावला की पुढे 4 इमेज सोडायचे. अशा 4 इमेज सोडल्यानंतर आपल्याला दुसरा इमेज आहे त्याच्यावरती हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा. तर पार्टिकल करून घ्या शेवटपर्यंत काय. तर मी हा पण इफेक्ट शेवटपर्यंत पेस्ट केला तर इफेक्टचं काम संपलेलं आहे. तर सिंपलमध्ये आपल्याला विषय करायचे काय माहिती आहे का आता सिंपलमध्ये हो. तर आपण जिथून इमेज लावले तिथे यायचे पार्टिकल तुम्ही बघू शकता आणि तिथे येतो पार्टिकल विषय हार्डामध्ये लो पार्टिकल मी आलेलो आहे. त्यानंतर तुम्हाला विषय करायचा काय प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचे वॉलमध्ये जायचं. तुमचा जिथं कुठं लोगो असेल तर तुमचा लोगो घ्या पार्टिकलने काय. मी तर माझा लोगो घेतला प्लसवरती क्लिक करून याला त्याचं ॲड करतो. तुमचा लोगो बनवतो असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला लोगो कसा बनवता आणि लोगो कसा बनवायचा शिका डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती क्लिक करून आणि विषय ॲडमध्ये प्रोफेशनल पद्धतीने लोगो बनवू शिका. तर लोगो असं ॲड झाल्यानंतर विषय करायचं काय मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आणि 3 नंबरच्या ऑप्शनवर जाणं थोडंसं छोटं करून घ्यायचं आहे. बघू शकताय तर एवढासं छोटं करा. एवढासं छोटे केल्यानंतर विषय करायचं काय 1 नंबरच्या ऑप्शनवरती जायचं आणि हा सिंपलमध्ये इथे या कोपऱ्यात सेट करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही या कोपऱ्यात सेट केल्यानंतर विषय करायचं काय माहिती आहे सिंपलमध्ये. तर विषय हार्ड करायचा आपल्याला. तर सिंपलमध्ये ऑप्शनवरती क्लिक करून सिंपलमध्ये बॅग यायचे नंतर एकदम लास्टला यायचे आणि ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं म्हणजे आपला लोगो शेवटपर्यंत येईल. त्याच्यानंतर विषय करायचं काय आपण मगाशी एक ओव्हरले इफेक्ट लावला स्टार्टला त्याच्या पुढच्या म्हणजे आपण जिथून इमेज लावली तिथे यायचे. तिथे येऊन प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचे वॉलमध्ये जायचे. आपला फोल्डर ओपन करायचा विषय मटेरियल दिले त्या मटेरियलमध्ये तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट द्यायला त्याच्यावरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचे. असा तो इफेक्ट ॲड झाल्यानं विषय करायचा काय माहिती आहे का तुम्हाला विषय. तर सिंपलमध्ये इथे विषय हार्ड करायचा म्हणजे कसं तिथं प्लेनिंग ऑफिस स्क्रीन जायचे आणि इथं लाईटवर जाऊन इथं स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन केल्यानंतर विषय करायचा की ऑप्शनवरती क्लिक करून सिंपलमध्ये बॅक यायचे नंतर एकदम लास्टला यायचे म्हणजे आपली शेवटची बीट किती आहे 24.21 सेकंदापाशी आहे. त्यानंतर ऑप्शनवरती क्लिक करून त्या व्हिडिओला कट करून टाकायचं तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर विषय करायचं काय माहिती आहे सिंपलमध्ये एकच राहिले फक्त काय तर एकच राहिले म्हणजे कसं तर व्हिडिओ फक्त एक्सपोर्ट करायचा राहिले. ते तो माझं टच आहे ह्याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं आपला व्हिडिओ विषय करायचे काय माहिती आहे ऑप्शनवरती क्लिक करून इथं व्हिडिओच्या पुढे यायचे आणि कोड आहे ते 1 नंबरचं ठेवायचं आहे. तुम्ही फ्रेम रेडी फुलच ठेवा किंवा रेडियस ठेवलं तरी चालेल. फुलच ठेवा तीच FPS 1 नंबर दिसते काय विषयी. त्याच्यानंतर विषय करायचं काय याची जी क्वालिटी आहे रेझोल्युशनची तुम्ही 1080 ठेवू शकताय पण यूट्यूबवरती व्हिडिओ सोडायचा असेल 720 विषय आला आहे काय. तर 720 ठेवल्यानंतर जी क्वालिटी आहे जी तुमच्या हिशोबाने तुम्ही किती पण ठेवू शकताय. तर मी याला नेहमी फुलच ठेवत असतो काय विषय नाही फुल ठेवतो आता पण त्याला सिंपलमध्ये एक्सपोर्टचं बटन ह्याच्यावरती क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. तर 100% एक्सपोर्ट होतो थांबायचं होऊन जाईल काय. तर तुम्ही बघू शकताय आपला व्हिडिओ 100% एक्सपोर्ट झालेला विषय करायचा काय. तर सेव्ह केले की हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होते. विषय आले करायचं काय आपल्या चॅनल सबस्क्राईब करा काय सबस्क्राईब करायला तर पैसे पडतच नाहीत. विषय आलं सबस्क्राईब करा काय. व्हिडिओ लाईक केलं लाईक करा आत्ताच विषय आलं कारण व्हिडिओ आपला संपणार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. टाटा बाय बाय. सी यू. भेटू त्याच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र काय.